नमस्कार आणि तुमचं खूप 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 स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलवरती. तुम्हाला खरं सांगू, मी हा YouTube चॅनल एक एक्सपेरिमेंट म्हणून सुरू केला होता की बघूया थोडेसे व्हिडिओज करून टाकूयात आणि कसा रिस्पॉन्स येतोय. पण इतका सुंदर रिस्पॉन्स मिळेल, इतके छान कमेंट्स येतील आणि लाईक्स आणि सबस्क्रायबर्स वाढतील हे मला अजिबात अपेक्षित नव्हतं. पण तुम्ही खूप छान सपोर्ट केल्यामुळे मला अजून व्हिडिओज करायला खूप उत्साह येतोय आणि होपफुली तुम्हाला ते व्हिडिओज आवडत असतील. आणि ह्याच कारणामुळे मी असा विचार करतो दरवेळेला की काहीतरी वेगळं घेऊन येऊयात, काहीतरी एक वेगळा विषय मांडूयात. आणि झालं असं की मागच्या आठवड्यात तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर मी योसेमिटीला माझ्या फ्रेंड्सबरोबर फिरायला गेलो होतो. त्याच्याबद्दल मी एक खूप सुंदर ब्लॉग केला होता. त्याच्यावरती पण खूप छान लोकांचे कमेंट्स आणि रिस्पॉन्स आलेला आहे. तुम्ही जर तो ब्लॉग बघितला नसेल तर इथे त्याची लिंक आहे, ते जाऊन नक्की बघा आणि मला त्याच्यावरही नक्की कळवा तो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. एक वेगळ्या टाईपचा कॉन्टेंट आहे आणि असं बसून तुमच्याशी गप्पा मारायच्या, तुमच्याबरोबर स्वतःचे अनुभव शेअर करायचे, हा एक कम्प्लिटली वेगळा जॉनर आहे आणि त्याच्यावरती मला खूप उत्तम प्रतिसाद मिळतोच आहे. त्यामुळे आजचा विषय त्या व्लॉगमध्ये आम्ही जी ट्रिप घेतली तिथे माझ्या डोक्यात हा विषय आला. कारण झालं असं की 12 का 13 जण आम्ही होतो आणि 3 वेगळ्या गाड्यांमधनं जात होतो. 4 तासाचा प्रवास होता आणि तो प्रवास करताना वेगवेगळे विषय फुटतात आणि असा एक विषय निघाला की कोणी भूत बघितलंय का? तर मी माझे 2 किस्से सांगितले. मी आयुष्यात 2 वेळा भूत बघितलंय किंवा स्पिरिट, एंटिटी जे काही त्याला म्हणतात, आत्मा असे मी 2 वेळा बघितलेत. एक 2012 आणि मग 10 वर्षानंतर 2 वेगळी एंटिटीज 2022 तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझा एक्सपिरियन्स जो मला 2012 आला होता. आणि जसं मी म्हणलं, खूप वेगळा विषय आहे. तुम्हाला हा विषय कसा वाटतोय? तुम्हाला ह्याच्यात इंटरेस्ट वाटतोय का? मी ज्या प्रकारे ही गोष्ट तुमच्यासमोर मांडतोय ती तुम्हाला आवडते का? हे नक्की मला कॉमेंट्समध्ये कळवा आणि सुरुवात करूयात गोष्टीला. तर झालं असं की 2012 मी स्टुडंट होतो. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि ग्लोबल ऑन्टरप्रेन्योरशिप हे माझे 2 विषय होते आणि मी पर्ड्यू युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला होतो. आणि माझ्या 4 वर्षाच्या अंडरग्रॅज्युएटमध्ये मी 2 वर्ष एकटं राहायचो एका अपार्टमेंटमध्ये. आधीचे 2 वर्ष काही मित्रांबरोबर राहायचो. पण त्या ज्या अपार्टमेंटमध्ये मी एकटं राहायचो ती एक 1 BHK टाईप ऑफ छोटीशी अशी अपार्टमेंट होती आणि माझी जी बेड होती त्या बेडच्या आपण म्हणजे जिथे टेकतो त्याच्या मागे खिडकी होती. आणि एक दिवशी असं आम्ही मित्र बसलो होतो, गप्पा मारल्या. माझे जवळचे मित्र सगळे त्या बिल्डिंगमध्ये आम्ही 1 BHK घेऊन राहायचो. त्यामुळे एका जणाच्या घरी आम्ही खूप छान टाइमपास करत होतो. काहीतरी एक वीकेंडचा दिवस होता आणि मी खूप आनंदात होतो. म्हणजे असं काही नाही की मी डिप्रेस्ड होतो किंवा लोक म्हणतात ना, तुम्ही जेव्हा मेंटली एका वेगळ्या झोनमध्ये जाता तेव्हा तुम्ही अशा गोष्टी अट्रॅक्ट करता. पण असं काही नाही. मी खूप छान आनंदात होतो आणि घरी येऊन मी झोपायचा प्रयत्न करत होतो. पण ऑब्व्हियसली पहिले 10-15 मिनटं आपल्याला झोप लागत नाही ना, त्यावेळेसची गोष्ट आहे. डोळे बंद होते, मी प्रयत्न करत होतो झोपायचा आणि अचानक माझ्या मागून एक म्हणजे खिडकीतून एक हिरवा प्रकाश आला आणि गेला. म्हणलं, डोळे बंद होते. मी विचार केला, अरे हे काहीतरी वियर्ड झालं. कारण डोळे बंद असले तरी आपल्याला लाईट आला तर कळतं ना. तर तसं झालं की अरे हिरवा प्रकाश. म्हटलं ठीक आहे, काहीतरी असेल, मागच्या रस्त्यावरनं गाडी गेली असेल किंवा फायर ट्रक गेला असेल किंवा असं काहीतरी झालं असेल. मग विचार केला नाही, पण मागे तर अजून 2 बिल्डिंग आहे. असं बिल्डिंगचं त्रिकोण होता आणि माझी खिडकीच्या मागे म्हणजे दुसऱ्या बिल्डिंग्स दिसायच्या, त्यामुळे रस्ता दिसायचा काही चान्सच नव्हता. मग मी विचार केला की अरे गाडीची हेडलाईट हिरवी कशी असेल. मग मी डोळे उघडले आणि मूव्ही बघितलं. सो मी माझ्या बेडवरती आडवा पडलेलो होतो आणि डोळे उघडले तेव्हा माझ्या शेजारी म्हणजे बेडच्या शेजारी एक व्यक्ती उभी होती. ती व्यक्ती ट्रान्सपेरंट होती, हिरवी होती, म्हणजे सी थ्रू होती, पण हिरवा रंग असा ग्लो होत होता त्या व्यक्तीमधनं. दिसायला सोल्जर होता. सोल्जर्स अमेरिकन जुन्या काळचे सिव्हिल वॉरमधले जसे सोल्जर्स असतात तशा टाईपचे युनिफॉर्म, तशा टाईपचे कपडे किंवा टोपी वगैरे, त्याची हॅट वगैरे असं सगळं होतं. पण मला आजवर कळलं नाही की तो हिरवा का होता. पण एनिवे, आणि तो असा खाली वाकून माझ्याकडे बघत होता. म्हणजे मी असा बेडवर आडवा असेल तर असं वाकून माझ्या तोंडावरती असा बघत होता. पण आता तुम्हाला वाटेल की अशी जेव्हा घटना घडते आयुष्यात, पहिल्यांदा तुम्ही भूत बघताय, तुमच्या शेजारी
एखादी व्यक्ती उभी आहे आणि तुम्ही त्या घरात एकटं राहता, तर मी दचकायला पाहिजे, राईट? मी किंचाळायला पाहिजे किंवा घाबरायला पाहिजे किंवा असं काहीतरी व्हायला पाहिजे. पण माझी रिॲक्शन खूप अनएक्सपेक्टेड होती मलाच. कारण ती व्यक्ती किंवा त्या एंटिटीची एनर्जी खूप पॉझिटिव्ह होती. म्हणजे मला अजूनही त्याचा चेहरा आठवतोय, त्याचे केस, त्याचं हावभाव, त्याचे कपडे सगळं मला क्लिअरली आठवतंय. मी ॲक्च्युली प्रयत्न करेन की तशा टाईपचं एक रेफरन्स इमेज शोधून इथे मी ॲड करीन ह्या व्हिडिओवरती मिळालं तर. पण मला क्लिअरली अजूनही किती आता 10-12 वर्ष झाले पण मला आठवतंय. पण त्या व्यक्तीला माझा अभिमान वाटत होता. हे मला खूप डिस्टिंक्टली जाणवलं. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला भेटतो आणि मग आपल्याला जाणवतं बघा की अरे हा किती खुश आहे आयुष्यात, किंवा हा खुश वाटतोय पण कदाचित हा डिप्रेशनमध्ये असावा, किंवा असं एक आय डोंट नो, मला एक थोडंसं सेन्स होतं. तर तशा टाईप मला खूप जेन्युइनली सेन्स झालं की ही व्यक्ती माझ्यासाठी खूप खुश आहे. त्याला माझा अभिमान आहे आणि ते खूप चांगल्या इंटेन्शननी माझ्याकडे बघत आहे. तर एक बराच वेळ झाला. मग मी विचारला, मी झोपेत आहे का? उठायचा प्रयत्न केला. म्हणलं नाही, मी झोपेत नाही आहे, मी स्वप्न नाही बघत आहे, मी स्वतःला चिमटा काढला. मी खूप वेळ त्याच्याकडे बघितलं, तो माझ्याकडे बघत होता, पण मला बोलायचं काही सुचलं नाही. पण मला ही गोष्ट खूप क्लिअरली आठवते. मग मी म्हटलं जाऊ दे आता, आय डोंट नो काय म्हणजे होतंय. तर मग मी पांघरून घेतलं, हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात केली मनातल्या मनात आणि झोपून गेलो. आणि त्यानंतर मला ती व्यक्ती परत त्या घरात दिसली नाही. मी 2 वर्ष तिकडे राहिलो, पण परत मला कधीही ते जाणवलं नाही किंवा एक काहीही नेगेटिव्ह ह्या अनुभवाबद्दल मला वाटलं नाही. पण दुसऱ्या दिवशी पर्ड्यूमध्ये मेमोरियल युनियन आहे, त्या बिल्डिंगमध्ये त्या काळात पर्ड्यू कसं होतं त्याचा एक मॉडेल बनवलेलं आहे. तर मी काही दिवसांनी तिथून चालत होतो आणि जनरली मी ते एक मॉडेल बघितलं आणि मला रिअलाईज झालं की अरे त्या काळात सुद्धा माझी बिल्डिंग होती. म्हणजे खूप जुनी बिल्डिंग आहे. आणि मला माहिती होतं की बऱ्याच वर्षांपूर्वी तिथे एक सिव्हिल वॉर झालं होतं पर्ड्यूच्या जवळ. म्हणजे आमचं बॉईज हॉस्टेल जे होतं तिथे पण सगळे सोल्जर्स राहायचे वगैरे, अशी काहीतरी हिस्ट्री होती. तर मी विचार केला की कदाचित त्याच सोल्जर्सपैकी हा एखादा असावा. पण तो तिथे त्या दिवशी का आला किंवा त्या रात्री का आला? तो माझ्याकडे का बघत होता? त्याला माझा अभिमान का वाटावा? किंवा त्यांनी माझ्याकडे स्माईल का करत होता? ह्या गोष्टी मला अजूनही कळल्या नाही आहेत. पण ह्या गोष्टींची उत्तरं जर तुमच्याकडे असतील किंवा ती व्यक्ती किंवा ही गोष्ट हिरवी का होती, आय डोंट नो. पण असे काही अनुभव तुम्हाला आले असतील तर मला नक्की कळवा. बरीच प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं कदाचित ह्या व्हिडिओमधनं तुमच्या थ्रू मला उत्तरं मिळतील. मला नक्की सांगा की तुम्हाला हा अनुभव ऐकायला कसं वाटलं आणि ह्याचं तात्पर्य काय, म्हणजे ते काय होतं, ह्याचा काही अंदाज असेल तर मला नक्की कळवा. आणि मला तुमचे काही स्वतःचे अनुभव असतील जिथे तुम्ही अशा काही गोष्टी एक्सपिरियन्स केल्या असतील तर त्या ऐकायला खूप आवडेल. नक्की कमेंट करा. आणि जसं मी म्हणलं, मला आयुष्यात 2 वेळा असे अनुभव आले. दुसरा अनुभव जो आहे तो थोडासा अजून स्केरी आहे, थोडासा निगेटिव्ह आहे, थोडासा भीतीदायक आहे, पण जास्ती इंटरेस्टिंग आहे. आणि तिथे मला 2 व्यक्ती दिसल्या होत्या. इनफॅक्ट ती व्यक्ती होती का दुसरं काही होतं ते मला माहिती नाही. पण जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल आणि पुढची गोष्ट ऐकण्याची उत्सुकता असेल तर नक्की कमेंट करून मला कळवा की पुढची गोष्ट मी सांगू, त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवू. असे व्हिडिओज मला बघायला आवडेल. आणि जर आवडत असतील तर जसं मी म्हटलं, कॉमेंट तर कराच, पण लाईक करा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा. मी खरं सांगतोय, तुमचे सबस्क्राईब म्हणजे रोज सकाळी उठल्यावरती मी बघतो की अरे एवढे सबस्क्रायबर्स वाढले. अजिबात मला एक्सपेक्टेड नव्हतं की काही महिन्यातच एवढे सबस्क्रायबर्स ऑर्गॅनिकली वाढतील. ते बघून खूप एनर्जी आणि उत्साह येतं चांगले चांगले व्हिडिओज, नवीन नवीन विषय घेऊन यायला. त्यामुळे तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. आणि भेटूयात पुढच्या आठवड्यात पुन्हा एक नवीन गोष्ट घेऊन किंवा एक नवीन ब्लॉग किंवा एक नवीन कॉन्सेप्ट घेऊन किंवा माझा दुसरा अनुभव घेऊन. तुमच्या कॉमेंट्सवरनं मी डिसाईड करीन की काय व्हिडिओ बनवायचा. पण सो भेटूया पुढच्या आठवड्यात. आणि तोपर्यंत तुम्ही बघत राहा मिस्टर देशमुख ब्लॉग्स. ह्या चॅनलवरती खूप वेगवेगळे ब्लॉग्स आणण्याचा मी प्रयत्न करतो आहे. ट्रॅव्हल ब्लॉग्स आहेत, अमेरिकेत शिक्षण करण्याचे ब्लॉग्स आहेत, माझ्या ॲक्टिंग जर्नीबद्दल ब्लॉग आहेत. त्याबद्दल पण तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल तर मला कळवा. आणि ऑफकोर्स मराठी ब्लॉग्स आहेत, त्यातसुद्धा नवीन नवीन कॉन्सेप्ट्स मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे.
त्यामुळे स्टे ट्यून्ड आणि भेटूयात पुढच्या आठवड्यात.